बरं का. माझ्या या व्हिडिओमुळे पुरुषांना खूप हर्ट होईल, त्यासाठी सॉरी. पण कसं आहे माहिती आहे का, मी बघतोय समाजात की बायकोसाठी काही करायचं असेल ना, तर हल्ली काही नवरे पहिला आईलाच विचारतात. बायकोचं साधं पाणी हलू देत नाहीत. अशा नवऱ्यांना मी सांगू इच्छितो की प्रत्येक वेळी बायकोसाठी काय जर करायचं असेल ना, तर तुम्ही आईला विचारत असेल ना, तर मुळात तुम्हाला लग्नच करायला नको होतं. तुम्हाला ना अक्षय खन्नासारखं आहे ना, बिना लग्नाचंच राहायला पाहिजे होतं. कारण तुमच्या आईच्या आणि मुलाच्या पवित्र नात्यात जर बायको मध्ये येते असं वाटत असेल, तर मुळात तुम्हाला लग्नच करायला नको होतं. अक्षय खन्ना पण राहतोच ना बिना लग्नाचा, तसंच राहायला हवं होतं. काय बरोबर ना?